रियासत के नायब वजीर आला देवेंद्र फडणवीस की सालगिरह तकरीब के मौके पर आज रियासत के मुख्तलिफ मुकामात पर समाजी खिदमात अंजाम देकर मनाई गई। इसी सिलसिले में नांदेड़ में भी बीजेपी की मकामी यूनिट की जानिब से देवेंद्र फडणवीस की सालगिरह के मौके पर मुख्तलिफ समाजी खिदमात का अहतमाम करते हुए सालगिरह तकरीब मनाई गई। बीजेपी के रियासती मजलिस शुरा के रुकन महेश बाड़ू खोमने की जानिब से शहर के मालपानी दिमागी व जिस्मानी माजूर बच्चों के स्कूल के तलबा में तालीमी लवाजमात और तफरी व खेलों के सामान तकसीम किए गए। बच्चों में तालीमी लवाजमात की तकसीम बीजेपी के रियासती एग्जीक्यूटिव मेंबर प्रणीता चिकलीकर के हाथों तकसीम किए गए। इसके अलावा वसरनी के नाबीना बच्चों के स्कूल में तालीम हासिल कर रहे नाबीना बच्चों में स्कूल यूनिफॉर्म चश्मे और मौसीकी के सामान तकसीम किए गए। बाड़ू खोमने की जानिब से शजरकारी की सरगर्मी भी अंजाम दी गई। इस मौके पर बीजेपी के रियासती एग्जीक्यूटिव मेंबर महेश बाड़ू खोमने, बीजेपी शहर सदर दिलीप कंदकुर्ते, चैतन्य बापू देशमुख समेत बीजेपी के अहदेदारान व कारकुनान मौजूद थे। बाड़ू खोमने की जानिब से मुनाकिद किए गए इस प्रोग्राम की जिम्मेदारान ने सताइश की। महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आमचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस जी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही नांदेड जिल्ह्याच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी पूर्ण दिवस सेवा दिवस म्हणून साजरा करतो आहोत आणि एक हात मदतीचा या उपक्रमाअंतर्गत आम्ही वेगवेगळ्या शाळांना म्हणजे आज आपण बघू शकतो की मालपाणी शाळा मोंढा या ठिकाणी आम्ही कर्णबधीर मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप असेल, त्यांना क्रीडा क्षेत्रातील वस्तूंचं वाटप असेल, आमचे उत्तरचे प्रमुख आदरणीय मिलिंदभाऊ देशमुख असतील, बाळूभाऊ खोमणे असतील यांच्या माध्यमामधून या ठिकाणी अत्यंत स्तुत्य असं उपक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे। नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा एक हात मदतीचा या अंतर्गत नेरली असेल अशा विविध ठिकाणी जिथं अंध विद्यालय असतील त्या ठिकाणी जेवणाचं कार्यक्रम असेल किंवा त्यांना ज्या आवश्यक वस्तूंचं वाटप असेल, संगीत संचांचं वाटप असेल असा आज दिवसभराचा कार्यक्रम नांदेड भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे। त्याच पद्धतीने लोहा कंधार विधानसभेचे प्रमुख प्रवीण पाटील चिखलीकर यांच्या माध्यमातून सुद्धा कंधार लोह्यामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे। ऑक्सिजन प्लांट निर्मिती आपण या निमित्ताने मंगळ सांगवीचा जो माळ आहे त्या ठिकाणी करतो आहोत, तिथंसुद्धा मुकबधीर विद्यार्थ्यांना घुंगराच्या काठ्या असतील, शैक्षणिक साहित्य असेल, त्यानंतर संगीत संच असेल अशा विविध माध्यमांमधून आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आम्ही साजरा करतो आहोत। नांदेड जिल्ह्याचे खासदार आदरणीय चिखलीकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आजचा हा सेवा दिवस म्हणून संपूर्ण दिवस साजरा करतो आहोत। राज्याचे यशस्वी उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचा आज जन्मदिवस आहे। प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे यांनी सूचना केली की कुठलाही तामझाम न करता केवळ सेवा कार्याच्या माध्यमातून त्यांचा वाढदिवस साजरा केला पाहिजे। महाराष्ट्रात अतिवृष्टी होती आहे, महाराष्ट्रात अनेक उपेक्षित घटक आहेत, त्यांच्यापर्यंत जाऊन सेवा कार्य केलं पाहिजे। आज माझे सहकारी महेश बाळू खोमणे यांनी रामप्रताप मालपाणी मूकबधीर विद्यालयामध्ये शालेय साहित्याचं क्रीडा साहित्याचं वाटप केलं आहे। दिवसभरामध्ये शहरातील अशा विविध विद्यालयामध्ये साहित्याचं वाटप आम्ही करणार आहोत। भारतीय जनता पार्टी सातत्याने सेवा कार्याच्या माध्यमातूनच आपल्या नेत्यांचे वाढदिवस साजरे करत असते। या विद्यार्थ्यांकडून उपेक्षित घटकांकडून एवढीच अपेक्षा आहे की देवेंद्र फडणवीस सारख्या एका उमद्या नेतृत्वाला दीर्घायुष्य लाभावं आणि महाराष्ट्राचं नेतृत्व त्यांनी अनेक वर्ष करावं जेणेकरून महाराष्ट्रामध्ये आगामी काळात निश्चितच मोठे बदल घडून येतील। आपल्या माध्यमातून मी आदरणीय देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो। आज महाराष्ट्राचे लोकनेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाप्रीत्यर्थ आज भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रकांतजी बावनकुळे यांनी ठरवलं की आज भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा आजचा वाढदिवस त्यांचा सेवा कार्याने समर्पित राहून तो आजचा त्यांचा वाढदिवस साजरा करणार आहे। त्या अनुषंगाने आज आम्ही नांदेडमध्ये माझ्यातर्फे आज आम्ही सकाळी मालपाणी
मुकबधीर विद्यालयामध्ये शैक्षणिक साहित्याचं वाटप ठेवलेलं आहे। तसेच 10 वाजता भोई गली येथे वृक्षारोपणचा कार्यक्रम हनुमान मंदिर येथे ठेवलेला आहे। तसेच 11 वाजता वसरणी येथील जे अंध विद्यालय आहे ते अंध विद्यालयाला तुमचं संगीत जे साहित्य लागते तबला वगैरे संगीत संच तो देणार आहे। त्यांना लागणारा गणवेश आम्ही देणार आहेत। तसेच त्यांना लागणारे जे चष्मे आहेत ते चष्म्याचंही वाटप आम्ही करणार आहोत। ज्या खऱ्या अर्थाने माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबाच्या हातून जसं महाराष्ट्राची व महाराष्ट्राच्या जनतेची सेवा घडत आहे त्या अनुषंगाने आम्हाला छोटा खारीचा वाटा उचलण्याचा योग आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्हाला लाभला। त्याचा आम्ही पुरेपूर लोकांसाठी आम्ही त्याचा उपयोग करत आहोत। त्या अनुषंगाने छोटेखानी आम्ही सर्व या ठिकाणी हे कार्यक्रम इथं आयोजित करत आहोत आणि या अनुषंगाने त्यांची जी सेवा करताना जे आम्ही त्यांच्या डोळ्यामध्ये पाहत आहोत की ज्या देवेंद्र फडणवीस जे लोकनेते आहेत त्यांना दीर्घायुष्य लाभो ही त्यांची जी आशीर्वाद व भावना आम्हाला भेटत आहे त्याचं आम्हाला खूप समाधान आहे। शाहीन एकेडमी नांदेड में पिछले 3 सालों में कोचिंग लेने वाले तलबा के शानदार नताइज पर एक नज़र डालते हैं। इन 3 सालों में मेडिकल में जिन तलबा का सिलेक्शन हुआ है उनकी तादाद कुल मिलाकर 164 है। इनमें MBBS, BDS, BAMS, BUMS और BHMS के तलबा के नाम शामिल है। इसी तरह इंजीनियरिंग व दीगर प्रोफेशनल कोर्सेज में एडमिशन हासिल करने में कामयाब होने वाले तलबा की तादाद भी काबिल लिहाज पाई जाती है। इसके अलावा फाउंडेशन स्टडीज के लिए भी 8th, 9th और 10th के बैचेस चलाए जा रहे हैं जिससे तलबा को नीट और JEE की इब्तदा से ही तैयारी में मदद मिल रही है। बेहतरीन कैंपस और काबिल असातिज़ा की रहनुमाई में तलबा को किया जा रहा है तैयार। अगर आप भी अपने बच्चे को शाहीन एकेडमी नांदेड़ में दाखिल करवाना चाहते हैं तो जल्दी कीजिए। निश्चितें महदूद है। नए बैच के लिए दाखिले शुरू हो चुके हैं। गैर मकामी तलबा के लिए हॉस्टल की सहूलत भी दस्तियाब है। मजीद तफसीलात के लिए हमारा पता है शाहीन एकेडमी, हस्सापुर, वागी रोड, नजद बाईपास, नांदेड़।